नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रो स्टारमधून ॲग्रो डॉक्टर शीतल बोलते आहे. आज आपण जे पिकामध्ये सापळे लावतो, चिकट सापळे, पिवळ्या कलरचे पण आहेत, त्याच पद्धतीने निळ्या कलरचेही येतात. मग त्याचे फायदे काय आहेत, त्यानंतर ते लावायचे कसे आणि त्याचे गुणधर्म काय आहेत, आज आपण त्याबद्दल बघूयात. ठीक आहे, आता हे जे सापळे आहेत पिवळ्या आणि निळ्या कलरचे आहेत, तर याचा फायदा काय होतो? सगळ्यात महत्त्वाचं, हे जर सापळे जर लावले तर त्याने किमान एका एकरमध्ये जर तुम्ही 5 ते 10 हजार सापळे लावले, त्याच्यावरती कुठल्या रसशेकडीचा प्रादुर्भाव झालेला आहे ते समजतं. चिकटल्यामुळे आपल्याला त्यावरती पांढरी माशा आहे, मावा आहे, तुडतुडे आहे किंवा थ्रिप्स आहे, ज्या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे ते समजतं. त्यानंतर किती प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे ते समजतं, जेणेकरून किडीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे की नाही आहे ते कळतं. त्यानंतर कुठली फवारणी घ्यायला पाहिजे, त्यानंतर कुठलं कीटकनाशक वापरायला पाहिजे याचा आपल्याला अंदाज येतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरा फायदा असा होतो, जर तुम्ही 10 पेक्षा जर जास्त सापळे लावले तर त्याच्यावरती चिकटपणा असल्यामुळे त्याला किडही चिटकते, जेणेकरून कीड कंट्रोल करण्यासही मदत भेटते, जेणेकरून आपलं जे रासायनिक घटक आहे फवारणी आहे तर त्याचा खर्च कमी होतो आणि आपला फायदा याच्यामध्ये होतो शेतकऱ्यांचा. ठीक आहे, त्यानंतर ह्याचे गुणधर्म काय आहे, तर हे जे चिकट सापळे आहे ना, याची जी साईज आहे, आपलं झेरॉक्सचं जो पेपर येतो त्याच्याएवढी याची साईज येते, त्यावरती 1 सेंटीमीटर चौकन बॉक्स येतात. त्यामुळे त्या एका चौकनमध्ये किती कीड आहे, जर जास्त प्रमाणात त्याच्यावरती चिटकले आहे तर आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि त्यानंतर कुठली कीड आहे, कुठलं कीटकनाशक वापरायचं याचा अंदाज येऊन जातो. हे जे चिकट सापळे आहे तर ते लावायचे कसे, तर हे चिकट सापळे आहे कुठलं पण पिकाची लागवड केल्यानंतर कमीत कमी 10 दिवसामध्ये हे लागवड लावले गेले पाहिजे. आणि ते लावताना काळजी काय घ्यायची की आपले जे रोप आहे तर जी लाईन येते तर त्या लाईनीच्या मधोमध आले पाहिजे, ते एकदम खाली किंवा एकदम साईडला आले नाही पाहिजे, ते जे रोपाची लाईन आहे ना त्याच्यामध्येच आले पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याची उंची, सापळ्याची जी उंची आहे, आपली जी रोपाची उंची आहे ना, त्याच्यापासून कमीत कमी 1/2 फूटच वरती पाहिजे, जास्त खाली पण नको जायला किंवा जास्त वरती पण नको, जेणेकरून कीड जी आहे तर ती व्यवस्थित नियंत्रित केली जाते. त्याच पद्धतीने दुसरा निळा सापळा देखील येतो, तर त्याने पण रसोशी कीड कंट्रोल केली जाते. ठीक आहे, मग हे दोन्ही जे सापळे आहेत कमीत कमी पिवळे 5 आणि निळे 5 हे लावले गेलेच पाहिजे, त्यामुळेच आपल्याला किडीचा प्रादुर्भाव कुठला आहे किंवा त्यानंतर नियंत्रण कसं करायचं त्याचा आपल्याला अंदाज येऊन जातो यामध्ये.